It's Omkar style. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP01 वर. तर आज आपण ट्रेंडिंग व्हिडिओ शिकणार आहे. आज खूप दिवसांनी आपल्या अलाइट मशीनवर व्हिडिओ येते, तर व्हिडिओला खूप जास्त प्रेम आणि सपोर्ट दाखवा. खूप दिवसांनी आज आपला व्हिडिओ येतोय आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे आला असाल तर पहिल्यांदा क्लिक करून आपल्या व्हिडिओ पाहत असाल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडल्यावर. आणि एडिटिंगमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करून तिथे नक्की मेसेज करू शकता, तर तुम्हाला 100% रिप्लाय केला जाईल. आणि मटेरियलसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तिथे सर्व मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल. आपल्या चॅनलला कोणत्याही मटेरियलला पासवर्ड बिसवर्ड काही नसतो, सगळं फ्री असतं. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. तर चला आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करूया.